देशभरात लहान मुलींवर वाढत्या अत्याचारांच्या घटना पालकांसाठी चिंतेची बाब ठरलेली असताना अशा घटनांसाठी पालक जबाबदार असल्याचं धक्कादायक विधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मोठे बंधू सोमाभाई मोदी यांनी केलंय. पिंपरीजवळ असलेल्या एका साई मंदिरात दर्शन घेण्यासाठी आज सोमाभाई आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यम प्रतिनिधींनी विविध विषयावर प्रश्न विचारले असता त्यांनी एका प्रश्नाचं उत्तर देताना हे विधान केलं आहे. आई वडिलांनी आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे आणि घरी उशिरा येणाऱ्या मुलीला जसं उशिरा येण्याचं कारण विचारलं जातं तसं मुलांनाही विचारलं पाहिजे असंही मोदी म्हणाले. मात्र अशा घटना रोखण्याची जबाबदारी ज्या पोलीस यंत्रणेवर आहे त्यांच्याबद्दल सोमाबाई काहीही बोलले नाही आणि त्यामुळे त्यांच्या ह्या वक्तव्यावर पालक वर्गातून टीका होताना दिसतीये. इसके लिए के हर एक परिवार के माँ बाप उसके लिए जिम्मेदार है, मैं ऐसा मानता हूँ. माँ बाप को अपने बच्चों को ऐसे संस्कार देने चाहिए कि बड़े होने के बाद जो कोई गड़बड़ न करे. बेटी बाहर जाती है तो पूछते हैं कि बेटी क्यों देर हुई, कहाँ गई थी, क्यों इतनी देर हो गई, अंधेरा हो गया, क्यों जल्दी वापस नहीं आई. लड़का जाता है, रात भर घूमता है, माँ बाप पूछते नहीं उसको. दरम्यान देशात सर्वांना आजचे दिन आले आहेत, अजून किती आजचे दिन यायला हवे, काय फुकट द्यायचं का असं म्हणत त्यांनी आजचे दिन आल्याचंही सांगितलंय. नाही आहे, मैं ये पूछ रहा हूं आपसे, अच्छे दिन नहीं आए हैं. सबका ये मानना है कि नहीं आए अभी तक, तो आने वाले हैं. क्या मुफ्त में देंगे तो अच्छे दिन आएंगे. मुफ्त का मिलेगा तो अच्छे दिन. मेहनत करने के लिए जगह मिले, मेहनत करो, कमाओ. पढ़ाई के लिए शिक्षा के स्थान बने हैं, यूनिवर्सिटी बनी है, मेडिकल कॉलेज बनी है. बच्चों के लिए एडमिशन का प्रॉब्लम जो पहले था उससे में बहुत कमी आई है.